नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिज्युअल कोलॅबोरेशन व्हाईटबोर्डच्या सहाय्याने मुलांना कशाप्रकारे घरीच शिकवायचं आणि ते आपण सविस्तर पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। त्यासाठी बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला इथं कन्सेप्ट व्हाईटबोर्ड अशा प्रकारे एक URL टाकायचे। बघा, CONCEPTBOARD कन्सेप्ट बोर्ड अशा प्रकारे एक लिंक टाकायची आणि आता हे कन्सेप्ट बोर्डवरच आपल्याला इथं क्लिक करायचं आहे। बघा, क्लिक केल्यानंतर ते कन्सेप्ट बोर्डचं जे व्हिज्युअल क्लासरूमचं जे पेज आहे ते पेज आपलं इथं ओपन होते। तर बघा, आता अशा प्रकारे इथं पेज ओपन झालेलं आहे। युअर व्हिज्युअल कोलॅबोरेशन वर्कप्लेस गिव्ह युअर डिस्ट्रीब्युटेड टीम कोलॅबोरेशन सुपर पॉवर्स डिस्कवर द पॉवर ऑफ व्हिज्युअल कोलॅबोरेशन आणि इथं आपल्याला गेट स्टार्टेड फॉर फ्री इथं याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे। गेट स्टार्टेड फॉर फ्री आणि फ्रीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या जीमेलने इथं लॉग इन करून आपलं अकाउंट इथं आपल्याला क्रिएट करायचं आहे। बघा, आता इथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला लॉग इन ऑप्शन असते, तिथं आपल्याला आपला जीमेल अटॅच करायचा आहे। अशा प्रकारे मग आपलं इथं फ्री अकाउंट क्रिएट होते। क्रिएट झाल्यानंतर बघा, आपल्याला इथं या प्लसचा जो आयकॉन आहे डाव्या साईडला बघा, या प्लसच्या आयकॉनवर आपण क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर आपल्याला तो व्हाईटबोर्ड आहे, तो व्हाईटबोर्ड इथं आपला ओपन होतो। बघा, अशा प्रकारे। तर बघा, आता इथं अशा प्रकारे आपल्याला कन्सेप्ट बोर्ड आहे जो आहे तो व्हाईटबोर्ड इथं आपला ओपन झालेला आहे। ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला बघा, आता याच्यामध्ये आपल्याला काय ऑप्शन येतात, इथं आपल्याला प्लसवर जर क्लिक केलं तर आपल्याला इथं इन्सर्ट अपलोड फाईल्स, इन्सर्ट सेक्शन, इन्सर्ट बिल्डिंग ब्लॉक्स, इन्सर्ट टेम्पलेट, इन्सर्ट आयकॉन, फाईल, ऑडिओ व्हिडिओ आपण अटॅच करू शकतो या बोर्डला। नंतर आपल्याला आता इथं जर या सिम्बॉलवर आपण पेन्सिलचं क्लिक केलं तर आपल्याला काय घ्यायचं इथं बघा, आपल्याला इरेझर, स्क्रिबल, हायलाईट, लाईन, शेप्स, टेक्स्ट बॉक्स, स्टिकी नोट आपल्याला जे ॲड करायचं ते आपण घेऊ शकतो। आता आपल्याला समजा आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला एखादं उदाहरण द्यायचं आहे तर आपण या स्क्रायबलवरच क्लिक करायचं। नंतर इथं क्लिक केलं की आपल्याला ते स्क्रायबल आपल्याला घ्यायचं आहे। नंतर आपण त्याला बघा, आता आपल्याला इथं आपल्याला समजा आता एखादं उदाहरण द्यायचं आहे आपल्या विद्यार्थ्यांना, तर आपण समजा आता एखादा गुणाकार द्यायचा आहे 4, 2, 5 आणि याला गुन्ह्याला आपल्याला 12 असे आपल्याला द्यायचे आहेत। आपण हा गुणाकार आता इथं दिलेला आहे। बघा, आता आपण हे उदाहरण दिलं आपण। आता आपल्या विद्यार्थ्यांना हा व्हाईटबोर्ड आपण शेअर कशा प्रकारे करायचा, तर आपल्याला बघा वरच्या साईडला आपल्याला इथं शेअरचं ऑप्शन येते। हे या शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आपण। इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला या क्लासला पहिले नाव द्यायचं आहे। बघा, आता या क्लासला मी इथं समजा नाव देतो, मी अभिनव नाव दिलं आणि नंतर सेव्ह करायचा हा क्लास। आपण इथं याला सेव्ह करायचं, या क्लासला सेव्ह केल्यानंतर आपला क्लास इथं सेव्ह होते। सेव्ह झाल्यानंतर बघा, इथं आपल्याला एनीवन विथ द लिंक आणि इथं आपल्याला ही लिंक आहे, ही लिंक इथं आपण जिथं इन्व्हाइटच्या खाली जीमेल टाकायचं आणि सेट डनवर क्लिक करायचं, म्हणजे आपला वर्ग तो आपल्या विद्यार्थ्याला इथं शेअर होईल। अशा प्रकारे हा वर्ग आपला शेअर होईल। नंतर आता आपल्याला याला इरेज करायचं, आपण इरेज घ्यायचं, इरेजर, आणि याला आपण पूर्ण असं इरेज करून घ्यायचं। आता इरेज झालं आपलं। आता आपण इन्सर्ट, इथं आपल्याला इन्सर्ट काय करायचं, समजा इन्सर्ट आपल्याला फाईल करायची, अपलोड फाईल, तर आपण या अपलोड फाईलवर क्लिक करायचं। आपल्या गॅलरीमधील एखादी फाईल आपल्याला घेता येईल आणि ती फाईल ती फाईल आपण इथं अपलोड करू शकतो, आपल्या विद्यार्थ्याला ती सेंड करू शकतो। बघा, आता माझ्या फोटोमधील एक समजा कॅमेऱ्यामधील मी फोटो काढलेला आहे समजा अभ्यासाचा, ती फाईल मी विद्यार्थ्याला समजा शेअर करतो। ती फाईल आता बघा, ही फाईल इथं आलेली आहे। आता ही फाईल इथं पूर्ण अपलोड होऊ द्यायची, पूर्ण अपलोड होते। अपलोड झाल्यानंतर आपण ती फाईल इथं त्यांना व्यवस्थित खाली टिप्पणी लिहून त्यांना शेअर करू शकतो। समजा एखादी उदाहरणं असतील तर ते उदाहरणं आपण इथं हे करून आपण ते विद्यार्थ्याला आपल्या शेअर करू शकतो अशा प्रकारे। बघा, आता आपल्याला अजून याच्यामध्ये आणखी आपल्याला काय ऑप्शन आहे, याच्यामध्ये आपल्याला आता स्टिकी नोट नावाचा ऑप्शन आहे। स्टिकी नोट त्यावर क्लिक करायचं आपण। इथून आपला कलर हवा तो कलर आपण सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर आपण इथं बघा, आता ही स्टिकी नोट आपण निवडलेली अशा प्रकारे। आता याला आपण विद्यार्थ्यांना समजा इथं आपल्याला रंग सांगायचा आहे, तर आपण इथं हे आपलं स्क्रिबल घ्यायचं आणि इथं याला RED म्हणजे रेड, हा रेड कलर आहे। अशा प्रकारे आपण हे सुद्धा टाईप करून या विद्यार्थ्यांना आपण ते सेंड करू शकतो। अशा प्रकारे आपण स्टिकी नोटसुद्धा शेअर करू शकतो। नंतर आपण यांना आपण व्हिडिओ, ऑडिओ फाईल वगैरे ते सुद्धा आपण शेअर करू शकतो। म्हणजे हे छान प्रकारे असं आपल्याला हा कोलॅबोरेशन आपल्याला व्हाईटबोर्डचा क्लास इथं बनवता येते आणि आपल्या विद्यार्थ्यांना तो शेअर करता येते। तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हा क्लास आपल्याला इथं बनवता येते आणि शेअर करता येते व्हाईटबोर्डचा। लिंक काही टाकायची गरज नाही, सरळ कॉन्सेप्ट बोर्ड असं आपण गुगलवर
टाकायचं क्रोमवर आणि हा वर्ग आपण असा क्रिएट करायचा आणि आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करायचा लाईव्ह इंटरॅक्शन व्हाईट बोर्ड. तर बघा आपल्याला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.